वेलकम टू इझी वर्ड्स। आज आपण शिकणार आहोत स्नेज याचा मराठी अर्थ आहे शिंक, शिंका मारणे, शिंक टाकणे। एक्झाम्पल नंबर 1, शी स्नीज्ड लाऊडली आफ्टर कॅचिंग अ कोल्ड। याचा मराठी अर्थ आहे तिला सर्दी झाली आणि ती जोरात शिंकली। तिला सर्दी झाली आणि ती जोरात शिंकली। एक्झाम्पल नंबर 2, आय फेल्ट लाईक स्नीजिंग बिकॉज ऑफ द डस्ट इन द एअर। याचा मराठी अर्थ आहे हवेतील धुळीमुळे मला शिंक येण्याची भावना झाली। हवेतील धुळीमुळे मला शिंक येण्याची भावना झाली। जर तुम्ही अजूनही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा। थँक्स फॉर वॉचिंग।